नमस्कार, मी नेहा कांबळे. घरगुती किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्ता म्हणून काही चटपटीत रेसिपी करणार आहोत. फावल्या वेळात काहीतरी वेगळं खावंसं वाटतं तेव्हा ही रेसिपी केली तरी चालेल. आज आपण क्रिस्पी टेस्टी मसाले शेंगदाणे करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी कच्चे पाव किलो शेंगदाणे घेतले आहे. साफ करून घ्यायचे. काळा वगैरे शेंगदाणा असेल तर काढून टाकायचा. 4 चमचे चण्याचं पीठ टाकून घेऊया. 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊया. 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊया. 1 चमचा चाट मसाला घेऊया. 2 चमचे मालवणी मसाला वापरला आहे. तुमच्याकडे जर तिखटाचा असेल तो वापरला तरी चालेल. 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरा पावडर आणि चिमूटभर हिंग. सर्व सुके मसाले शेंगदाण्याला व्यवस्थित लावून घेऊया. सुके मसाले शेंगदाण्याला व्यवस्थित लावून घेतल्यानंतर थोडे थोडे पाणी घेऊन आपण मिक्स करून घेऊया. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपल्याला कोरडंच ठेवायचं आहे. थोड्या पाण्यातच सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. पानामध्ये लाल कलर यावा म्हणून कलरचा वापर करतात, पण मी इथे लाल मिरची पावडर वापरली आहे. पाणी अगदी थोडंसं शेंगदाण्याला कोटिंग होईपर्यंतच वापरायचं आहे. शेंगदाण्याला सर्व मसाले लावून झाले आहे. 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता 15 मिनिटं झाली आहेत. आपण शेंगदाणे तळून घेऊया. पाणी सगळं शेंगदाण्याने शोषून घेतलं आहे. कोरडं झालं आहे. आता आपण तळून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे. आता थोडे थोडे शेंगदाणे घेऊन तेलात सोडून आपण ते तळून घेऊया. आपले शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झाले आहेत. त्यांना काढून घेऊया. किती क्रिस्पी झाले आहे शेंगदाणे. वरचं कोटिंग एकदम पातळ झालं आहे. एक बॅच तळून झाली आहे. आता आपण दुसरी बॅच टाकूया. अशा प्रकारे थोडे थोडे शेंगदाणे टाकून आपण सर्व शेंगदाणे तळून घेऊया. थोडे थोडे शेंगदाणे टाकून तळून घेतल्यामुळे ते व्यवस्थित तळले जातात. थोडे मसाले शेंगदाण्याला लावताना पाण्याचा कमी वापर करायचा, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित होतात. सर्व शेंगदाणे आपले तळून झाले आहेत. तयार आहेत आपले क्रिस्पी टेस्टी मसाले शेंगदाणे. ही रेसिपी एक टाइमपास म्हणून घरी करून बघा. शेंगदाणे खायला खूप टेस्टी आणि स्पायसी होतात. दुकानात मिळतात त्याप्रमाणेच याची टेस्ट येते. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या घरगुती किचन चॅनलला सबस्क्राईब करा. मला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा. पुन्हा भेटू माझ्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.